हे गाईज आम्ही आज आलो आहे घावर नावाच्या आमच्या नदीमध्ये आणि आज आमचा दादा माझा मित्र गणेशदादा पण आला आहे आणि मी एक आहे. हे आम्ही आता ह्या राणा कुठं गेले काय माहित. ह्या गणेशदाने आणलाय हे मला माझा भाव आहे आणि इथंच आम्हाला घावर भेटला. लगभग आता तुम्ही बघितलं आम्हाला तर आम्ही आता नदीपाशी उभा आहे. ही आपली नदी आहे वेण्णामाई आणि वेण्णामाईच्या गवडी आणि भामघरच्या मध्यभागी असणार हे गावार काय म्हणतात घावर गावार घावर गवार गवार करतो हे हा गाईज. खूप वर्ष झालं आम्ही तर मासे वगैरे मारायला येतो परंतु आज आपण त्या गावाराची फक्त आणि फक्त सौंदर्य टिपण्यासाठी चालू आहे. परंतु आम्हाला खूप मजा येत आहे भावांनो. तुम्हाला पण आम्ही दाखवतो. आपली ही नदी आहे ती 12 माही नदी नाहीये. आपली नदी जी आहे ती फक्त आणि फक्त 4 ते 5 महिने असते. त्यामुळे 4-5 महिन्यापर्यंत या नदीमध्ये भरपूर पाणी असतं. आणि जर तुम्ही आता जी गोष्ट बघणार आहे ती गोष्ट बघून आणि ह्याच्यानंतर आपण कधीतरी पावसाळ्यातला व्हिडिओ सुद्धा काढूया. आणि आम्ही इकडे बघा आम्ही अशा खळग्यात उड्या घालत घालत आम्ही हा ड्रोन पण आणलाय. तुम्हाला याचा व्ह्यू दाखवणार आहे. इथं खूप मोठे मासे आहेत. खूप म्हणजे खूप. मी तर बघून पहिल्यांदा आलोय. मला तो खूप आनंद होतो. गाण्यात पहिल्यांदा आणलाय. यो मी लय खुश आहे. माझा मित्र पण आहे. तुला कसं वाटतंय? चांगलं वाटतंय. म्हणजे पाणी किती जास्त विस्फोटक असू शकतं ह्याची उदाहरण बघा. बापरे जबरदस्त एकदम नजारा. अगोदर पासून गावार गावार गवार काहीतरी अशी म्हणायची तर त्यामुळे मी हे बघण्यासाठी खूप उत्सुक होतो. पण आज मी शेवटी ते बघितलं. तुम्हाला पण कसं वाटलं कमेंट मध्ये नक्की सांगा. अशा नवनवीन भेटींसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. बाय.